आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. अहरू बाळा, तू काळजी करू नकोस, तू धीर धर आणि आपलं काय ठरलंय हे बघ. असं खचून जायचं नाही. एकदा ती वेळ चुकीची होती म्हणजे कायम चुकीची असेल असं नाही ना. आपण थोडा वेळ थांबूया, तू योग्य संधीची वाट बघ. ताई हे बघ, तू प्लीज शांत हो. झालं गेलं ते सगळं विसरू जा. कारण तू असा चेहरा जर भाऊजींच्या समोर घेऊन गेलीस ना, तर त्यांना संशय येईल की काहीतरी गडबड नक्की आहे. म्हणून एक काम कर, तू आता ही मुमेंट छान एन्जॉय कर, कसलाच विचार करू नकोस, ठीक आहे? हो, बरोबर आहे तुझं. कारण श्रेयस इतका आनंदात आहे ना की माझी इच्छा असो नसो तरी मी खुश आहे, आता मला दाखवावंच लागेल त्याच्यासाठी. ताई, तुझ्या या साम्राज्याचा वार जन्माला येतोय. ताई मला तर आता भीतीच वाटू लागलीये. तुझं हे सगळं साम्राज्य तुझ्या हातातून जात की काय? शट अप संजय. इथे कालही आमचंच राज्य होत, आजही आमचंच राज्य आहे आणि उद्याही आमचंच राज्य असणार. डू यू अंडरस्टँड? होते. आम्ही काय सांगतोय ते नीट ऐक. आम्ही जे सांगतोय ते आज आत्ता करायचंय. सगळे ब्रेकफास्ट साठी जमतील. कळलं का? वरून ताक भात कळतो या भावाला. आता ब्रेकफास्टला येतील सगळे. ताबडतोब कामाला लाग. ताई तुझं हे काम झालंच म्हणून समज. ठीक, लगेच. आराध्या देसाई, I'm gonna finish you today. Do you understand? Of course you will understand. अशी शांत झोपलेली असताना किती सुंदर दिसतेस ग तू. चेहऱ्यावर कसलंही टेन्शन नाही, कसलीही काळजी नाही, असं वाटतं बघत राहावं तुझ्याकडे. प्रत्येक दिवसाची सुरुवात अशीच व्हावी तुझ्याकडे बघून. तुला माहितीये मी किती लकी आहे ते, कारण तू माझ्या आयुष्यात आलीस. आय लव्ह यू सो मच आराध्या. मला तुला कधीच गमवायचं नाहीये. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. तू उठलास पण? मला तरी उठवायचं ना. उठवलं की आता? अगं मला जाग आली आणि मी तुझ्याशीच गप्पा मारत होतो आणि तू माझ्याशी गप्पा मारत होतास. हा, तुझ्याशी म्हणजे झोपलेल्या तुझ्याशी गप्पा मारत होतो. तुला माहितीये ते म्हणतात असं की आपली फेवरेट व्यक्ती असेल आणि ती आपल्याशी बोलत असेल आणि तेव्हा आपण झोपलेलो जरी असलो ना तरी आपल्याला ऐकू येतं. मला नव्हतं वाटलं तू एवढा रोमॅन्टिक असशील. पण खरं तर मलाही वाटलं नव्हतं की तू एवढी रोमॅन्टिक असशील. लग्नाच्या आधी तर तू मला खडूस वाटायचीस. असं काही नाहीये. नाही नाही, असंच आहे. हा पण काय झालं असेल माहितीये का, तेव्हा तू रत्नपारखी होतीस ना. आता तू सरनाईक झाली आहेस त्यामुळे बदलली असेल. झालं का? चल आता मी फ्रेश होते आणि तुझ्यासाठी चहा घेऊन येते. ओके माय क्वीन. अमृता,
अमृता इकडे. काय झालं मामा? सगळे ब्रेकफास्ट साठी जमतील आता. तुला मॅडम बोलवतील आणि केसर घातलेलं दूध आणायला सांगतील. केसर रेडी आहे मामा. अडू जास्त बोलायचं नाही, जेवढा टॉक टाइम आहे ना तेवढंच बोलायचं. नीट ऐक, दुधामध्ये घरातलं केसर टाकायचं नाही, हे जे केसर आहे ते टाकायचं. कळलं? हो. काय? हे केसर दुधात टाकायचं. हो मामा. आईशी बोललास का रे सकाळपासून? हो, मी सकाळीच केलं होतं फोन त्यांना, म्हटलं लवकर या, मला इथे करमत नाही, म्हणाला दोन दिवसात येते म्हणून. आणि आज आमचा श्रेयस खूप खुशीत दिसतोय. हो, मी आज फ्रेश आहे एकदम. वेल, आणखीन काय हवं आम्हाला? आमची दोन्ही मुलं आनंदात असतील बस एवढंच तर हवंय. तुमच्यासाठीच तर सगळं चाललंय. आणि आता तर आमच्या घरात आमचं गोड नातवंड येणार आहे. काय आराध्या? यु नो व्हॉट अरविंद, आम्ही तर ठरवलंय आराध्याला बाळ झालं ना की आम्ही काइंड ऑफ रिटायरमेंट घेणार आहोत. ऑफिस तुम्ही तर बघताच आहात, आम्ही फक्त आमच्या नातवंडाला वेळ देणार. राईट? तुझा विश्वास नाही का आमच्या बोलण्यावर? हा अरविंद, ट्रस्ट मी, दिस इज अ चेंज यशोधरा. आम्ही जेव्हापासून मनशांती केंद्रातून जाऊन आलोय ना, आमच्यात खूप बदल झालेला आहे. आता आम्ही फक्त आराध्याची काळजी घेणार आहोत. राईट? हो, म्हणजे तुमच्यामुळे बाळ ही डॅशिंग होईल तुमच्यासारखं. हुशार, चतुर. तू उगाच आम्हाला इमिटेट करायचा प्रयत्न करू नकोस. हा, इनफ. आराध्या, तू केशर घातलेलं दूध घेतलं का बेटा? व्हॉट रबिश. अमृता, काय सांगितलं होतं आम्ही? पटकन आण केशर घातलेलं दूध. अमृताचं ना कामात लक्ष नाहीये. सगळ्यात आधी हे द्यायचं तिला. कम ऑन, रोज प्यायचंय आता. हा, घे घे बेटा. नाही थँक्यू, पण मला नकोय. म्हणजे ते दूध बघितलं ना की मला असं मळमळायला लागत. दूध बघून काय मळमळत? गपशप. कम ऑन, हॅव इट. अगं, कॅल्शियम प्रेग्नन्सी मध्ये खूप गरजेचं असतं. चल चल, पी लवकर. हा, आणि म्हणजे औषध म्हणून पी ना. मम्मा एवढं सांगतायत तर घे ना. नकोय मला, तुला माहितीये ना मला आवडत नाही. आराध्या देसाई, आता हे विषारी दूध प्यायलीस ना, संपला तुझा खेळ. कमाल बेटा. यशोधरा कशाला जबरदस्ती करतेस? आतीची इच्छा नसेल तर राहू दे ना, उद्या घेईल दूध ती. ज्यातलं तुला कळत नाही ना बोलू नकोस. ओके, चला. नाही आवडत ते बरंच आहे. काय झालं मामा? अरे सॉरी, ओरडलो का आम्ही? अरे नाही श्रेयस, काय बेटा, आमच्या सुनबाईंसाठी आणलं होतं ना हे दूध. मग तू कशाला पितोयस? सुनबाई, तू घे. श्रेयस बघ बघ, आता यशोधरा आराध्याला सांगते दूध प्यायला. आता यशोधराचं सगळं प्रेम आता आराध्यावर आहे, तर तू जरा सांभाळ. सासूबाई, हो कशाला? त्याला प्यायचंय ना तर पिऊ दे. आम्ही म्हटलं ना दूध तुझ्यासाठी आहे, मग तूच प्यायचं. आम्ही ते फ्रीज मध्ये ठेवतो, मस्त दुपारी थंडगार दूध पी. ओके, छान वाटेल तू. अरे हा, आणि महत्वाचा विषय राहिला बघ या गडबडीत. वटपौर्णिमा आहे, लक्षात आहे ना? हो. अरे हा, म्हणजे पुऱ्या वर्षभरात असा एकच दिवस असतो की ज्या दिवशी वटपौर्णिमेला बायको नवऱ्याची पूजा करते.
किंवा श्रेयस आणि अक्षय हा दिवस खूप महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. तू आता ते मस्करी बंद कर रे, आईचा फोन होता. आईचं म्हणणं आहे की तुझी पहिली वटपौर्णिमा आहे ना, छान पूजा कर, उपवास कर. ओके. हो हो, मी पूजा पण करणार आहे आणि उपवास सुद्धा करणार आहे, कारण मला 7 जन्म हाच नवरा हवाय. गुड गुड गुड. तसाही तो तुला मिळालाच आहे ना, म्हणजे तो तुझ्या अगदी प्रेमात अगदी काय म्हणतात ते अखंड असा बुडालेला आहे, त्यासाठी उपवास करण्याची काय गरज आहे? आओ बाबा, ह्या व्रताचं महत्वच तसं असतं, उपवास करावाच लागतो, बरोबर ना सासूबाई? हे बघ बाळा, तू आता प्रेग्नंट आहेस, मला तरी वाटतं की तू उपवास करण्याची भानगडी पडू नकोस. श्रेयसच्या मागे अगदी सावित्रीसाठी खंबीरपणे उभी राह बस. अरविंद, अरे प्रेग्नन्सी मध्ये पण करतात बायका, फळ खाऊ शकतो ना. बाबा हो, पण पहिली वटपौर्णिमा आहे की नाही, त्यामुळे उपवास करावाच लागेल. आणि तुम्ही काळजी करू नका, आणि मम्मा म्हणताय तसं फळ खाऊन मी उपवास करेन. एकदा म्हटलं ना, नाही म्हणजे नाही, विषय संपला. हॅलो. श्रेयस. श्रेयस. काय होतंय तुला, काही त्रास होतोय का? काय होत आहे श्रेयस? ब्रीक ब्रीक ब्रीक. काय झालं श्रेयस? काय होत आहे श्रेयस? प्लीज बोल श्रेयस. श्रेयस काय होत? डॉक्टरांना फोन कर. हो पटकन कर. श्रेयस काय झालं बेटा? श्रेयस श्रेयस तू घाबरू नको बेटा, काही होणार नाही तुला, मम्मा तुला काही होऊ देणार नाही. काळजी करू नका, डॉक्टर येत आहेत. पण असं अचानक काय झालं त्याला? आतापर्यंत चांगला होता. दूध प्यायल्यानंतर दुधात काही होतं का? What? What rubbish? दुधात कशाला काय असेल? आम्ही पण दूध प्यायलंय, काही नाही. तू एक काम कर, त्याला घेऊन रूम मध्ये जा, डॉक्टर येतील इतक्यात. श्रेयस डोंट वरी, काही होणार नाही तुला. उठ उठ. आम्ही आराध्यावर केलेला वार आमच्या श्रेयसवर उलटला तर? नाही नाही, असं झालं तर आम्ही स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. नाही नाही, असं होणारच नाही श्रेयस, तुला काही होणार नाही बेटा, काही होणार नाही. ए आराध्या, just leave me, okay? आमच्या मुलाची तब्येत बरी नाही आहे. How dare you? मला मारण्यासाठी खेळलात ना हा खेळ? सांगा ना, पण तुमचाच खेळ तुमच्या पोटच्या मुलावर चुलटला. आता हाच खेळ आपण तुमच्या बरोबर खेळू. आराध्या. अरे अरुण, तुमच्या इतकी क्रूर नाहीये मी. खूप त्रास दिला मला, माझ्या बहिणीला, माझ्या कुटुंबाला, माझ्या आई बाबांना, पण आता बास, आता नाही. कारण आता प्रश्न माझ्या नवऱ्याच्या जीवाचा, पण त्याच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर? कारण मी तुमचा अरे अंत बघू नका सासूबाई. लक्षात ठेवा, मी तुमच्या घरची लक्ष्मी नाहीये, तुमच्या घरची दुर्गा आहे. अचानक असं काय झालं रे? तू थोडं पाणी घेशील? थोडं पाणी. मला नको पाणी, मला ते. श्रेयस श्रेयस तू शांत. श्रेयस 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 काळजी करू नकोस, मी आले ना, तुला काही होणार नाही. श्रेयस शांत हो, शांत हो.
हे अचानक सगळं काय घडतं काही काही कळत नाही बाबा. हे सगळं कधी थांबणार आपल्या घरात? ही बोलायची वेळ आहे का? माझ्याकडून श्रेयसची अवस्था बघितली जात नाहीये. मी त्याच्यासाठी काही करूही शकत नाहीये. स्वतःचा राग येतोय. हे बघ अक्षय, आपण कोणी काही करू शकत नाही. उलट काय झालं हे कळायला मार्ग नाहीये. डॉक्टर आले की सगळ्या गोष्टी क्लिअर होतील ना. तू कशाला पॅनिक होतोय? शांत हो ना जरा. हे बघ आराध्य, डॉक्टर येतील आणि तू काही काळजी करू नकोस. श्रेयसला काही होणार नाही. जेव्हा म्हणाले फूड पॉइझनिंग झाली ते ऐकून मला धक्काच बसला. थँक गॉड डॉक्टर वेळेवर आले, त्यांनी उपचार सुरू केले. थोडंफार जे काही पॉइझन होतं ते बाहेर काढलं, परिस्थिती अवघडून बसली असते. अरे तर बेटा तू काही काळजी करू नकोस. श्रेयस आता बरा आहे. या अवस्थेत तू टेन्शन घेऊ नकोस. आम्ही आहोत सगळे तुझ्या सोबत. हो, आपल्याला त्याच्या खाण्यापिण्याची नीट काळजी घ्यायला हवी, नीट लक्ष द्यायला हवं. हो, आपण सगळे ती काळजी घेऊच. पण अजूनही मूळ प्रश्न हा आहे की जर श्रेयसला फूड पॉइझनिंग झालंय तर ते कशाने झालंय हे कळायला हवं ना. म्हणजे ते नाश्त्याने झालंय की ते दूध प्यायल्याने झालंय. मलाही राहून राहून एकच प्रश्न येतो. श्रेयसने पण तोच नाश्ता केला जो आपण केला होता. ममा तर दूध पण प्यायलंय, पण ममांना काही झालं नाही, आपल्याला काही झालं नाही. मग श्रेयसला कसं फूड पॉइझनिंग झालं? मला वाटतंय ना याचं उत्तर आता पोलीसच देऊ शकतील. आपण आधी त्यांना कंप्लेंट करायला हवी. मी करते बाबा पाल. काय मामा? मामा वहिनी बरोबर आहे, आपण पोलिसांना फोन करायलाच हवं. कशाला? काय होणार आहे त्याने? अरविंद हिला समजा पोलिसांना फोन करून काय होणार आहे? फक्त बातमी मीडियामध्ये लीक होईल, त्यानंतर अनेक स्पेक्युलेशन होतील. वी कांट अफोर्ड दॅट. काही गरज नाही या सगळ्याची. डॉक्टर येऊन गेलेले, ही इज आउट ऑफ डेंजर, सो जस्ट रेस द केस ना. अहो पण सासूबाई रिस्क तर घ्यावीच लागेल ना. श्रेयसच्या जीवाशी हा खेळ झालाय. या सगळ्याचं इन्व्हेस्टिगेशन करायला नको आपण. बाबा प्लीज समजवा ना यांना. अरविंद एक मिनिट. ममा बरोबर आहे वहिनीच. एकदा म्हटलं ना पोलीस कंप्लेंट होणार नाही म्हणजे नाही. जे घडलंय ते या घराबाहेर जाता कामा नये. डू यू अंडरस्टँड? ठीक आहे, तुम्ही म्हणता ना, तर आपण आत्ता पोलीस कंप्लेंट नको करूया. ओके, पण जे काही घडलंय ना त्याचा सोक्ष मोक्ष लावल्याशिवाय मी शांत बसणार नाहीये. डू यू अंडरस्टँड? अक्षय ताई, भाऊजीनं शुद्ध आली. काय झालं होतं नक्की? तुला बरं वाटत नव्हतं, डॉक्टर येऊन गेले, ट्रीटमेंट सुरू केली. आता तू दुसरा कसलाच विचार करू नकोस. मी आहे ना. नाही पण हे सलाईन लावली आहे, काही सिरियस आहे का? मी ते काहीतरी दूध प्यालो. मी श्रेयस ऐक, घाबरू नकोस बेटा. डॉक्टर म्हणाले की म्हणजे पोटात काहीतरी गेलंय ज्याचा तुला त्रास झालाय, पण काळजी करण्यासारखं काही नाहीये. हा, तुला तर लवकर बरं वाटणार आहे, तू फक्त आराम कर. खरंच देवाचे आभार मानायला हवे. श्रेयस, तुला काही झालेलं नाहीये. खूप मोठा जीवघेणं संकट झडप घालत होता, देवाने त्याला उधळून लावलंय. काळजी करू नकोस, मी आहे ना. खरं म्हणजे तुम्हा सगळ्यांना मी धीर देत होतो, पण खरं पाहिलं ना तर अक्षयला बघून ना मीच भांबावलो होतो. पण आता त्याला बरं वाटतंय ना? आता मलाही खूप बरं वाटतंय. डॅड, श्रेयस वाचला, पण आपल्या घरात काय चाललंय काही कळत नाहीये. मी मग अशी इशिताला पण म्हणालो
की अशी कुठली तरी अदृश्य शक्ती आहे जी हे सगळं घडवून आणते असं मला वाटायला लागलं. आता हो म्हणजे ती आपल्या समोरच आहे पण तिचं नाव नाही घेऊ शकत आपण किंवा तिला बोट पण नाही दाखवू शकत. अदृश्यपणे वार करते ना ती आपल्यावर. हे सगळं आता श्रेयस समोर बोलणं गरजेचं आहे. त्याने आराम करणं गरजेचं आहे. प्लीज तुम्ही सगळे आता आपापल्या रूम मध्ये जा. लेट हिम रेस्ट. आराध्य काही लागलं तर सांग. श्रेयस तुला शुद्धीवर आलेलं बघून खूप बरं वाटलं. जीवात जीव आला माझ्या. तुला काही झालं असत ना तर देवाशी भांडून मी तुला परत माझ्याकडे घेऊन आले असते. माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. नाही जगू शकत मी तुझ्याशिवाय. नाही जगू शकत.